आज दसरा म्हणजेच विजयादशमी. विजयादशमी म्हटलं की सर्वांची खूप धावपळ असते. सकाळ झाल्यानंतर सकाळपासून सर्वांची तयारी चालू असते. तर मित्रांनो, प्रत्येक गावामध्ये निरनिराळ्या प्रकारचे म्हणजे तसेच आयोजन केले असते कार्यक्रमाचे. तर आज आपल्या घरी झेंडूच्या फुलांचे आणि आंब्याच्या जे नाळ पाड आहेत त्यांचे हार आपण बनवतो. आणि हे हार बनवून झाल्यानंतर घरात दरवाज्याच्या समोर तोरण म्हणून असे बांधले जाते. देवाचे ते हार केले जातात. विविध वस्तूंना वगैरे फुलांनी पानांनी सजवले जाते. सकाळी गाडीची आंघोळ करून त्या गाडीला स्वच्छ पुसून गाडीला सुद्धा सजवली जाते. त्यांच्या फुलांचा हार आणला जातो. पूजा करून आपण गाडीला सजवतोय. मित्रांनो, या दिवशी नवीन वाहन वगैरे खरेदी करतात. तर हा शुभ दिवस असतो. सर्वात साडेतीनपैकी हा शुभ मानलेला हा दिवस आहे. म्हणजे ह्या दिवशी भरपूर ठिकाणी पूजा अर्चना वगैरे केल्या जातात. पण हा सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. घरामध्ये गोड पदार्थ केला जातो. आता हे मी माझ्या घरी कलरचं साहित्य त्याचे मी पूजा केलं आहे. सर्व साहित्य वगैरे समोर लावले. कलरचे वगैरे ब्रश आहेत. त्याची ठिकाणी जे क्षेत्रामध्ये कार्यरत असतात त्याची पूजा केली जाते. घरामध्ये जे लोखंडी वगैरे अवजार वगैरे असतात आपले सुरी कोयता वगैरे कुऱ्हाड वगैरे जे असतात त्याची सुद्धा पूजा केली जाते आजच्या दिवशी. गावामध्ये विशेष महत्त्वाचं म्हणजे हा शेतकऱ्यांचा एक दिवस महत्त्वाचा मानला जातो. म्हणजेच काय की बैलांना सजवले जातो. त्या बैलांच्या शिंगांना वगैरे फुलं वगैरे बांधून गळ्यामध्ये माळा सकाळी उठल्यानंतर बैलांचे चांगले उठल्याने वगैरे आंघोळ केली जाते. त्यांना छकडीला झुकून गावाबाहेर फेरफटका मारला जातो. असे प्रत्येक गावामधले जे बैल आहेत बैलगाडी हौशी बैलगाडी वगैरे गाडीवाले वगैरे आहेत ते आपली गाडी घेऊन रोडवर जातात आणि एक बैलांचा फेरफटका वगैरे मारून आणतात. बैलांची पूजा केली जाते. बैलाची पूजा झालेली आहे. पूजा करून झाल्यानंतर बैलांना गोड पदार्थ देखील खायला दिला जातो. प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनुसार प्रत्येक जण करत असतात. मित्रांनो, बैलांच्या पुढे उभे राहून फोटो काढण्याचा मोह देखील कोणाला आवडता येत नाही. कारण खरंच हा दिवस खूप चांगला असतो. कारण बैलांनासुद्धा खूप चांगल्या प्रकारे सजवले आहे. आणि असा हा दिवस शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये येतो. हे सर्व शेतकऱ्यांचं भाग्यचं आहे की आपल्याला बैलांसोबत छान असा सजवूनसुद्धा फोटो काढता येतो. मित्रांनो, आता आपण बैलांची गाडी घेऊन बाहेर फेरफटका मारण्यासाठी चाललेलो आहोत. माझ्यासोबत कंटिन्यू राहा. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, शेवटी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि माझ्या चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. गावाकडच्या गोष्टी आणि आर्ट असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलमध्ये बघायला मिळणार आहे. Thank you.